हॅलो गाईज, आज आपलं स्वागत आहे एक नवीन ब्लॉग मध्ये. फर्स्ट ब्लॉग आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही जात आहे, मी एकटा जात आहे नाशिकला. नाशिकला उद्या माझा पेपर आहे सीएटीचा. तर सीएटीचा पेपर आहे तर जात आहे मी. तर आता देवळ्याला जाईल, देवळ्यातून बस पकडेल. आता ही माझ्या मित्राची गाडी आहे, तो मला सोडण्यासाठी येत आहे. तर आम्ही इथे रस्त्यात थांबलेलो आहे. तर मी इथून जाईल आता देवळ्याला, देवळ्यातून बस पकडेल. बस पकडून नाशिकमध्ये मित्र आहे, मित्राच्या रूमवरती जाईल. तर डायरेक्ट आपण जाऊ नाशिकला, भेटू. तर मित्रांनो, आम्ही आता इथं एक डॅम आहे, तिथं डॅमवरती आलेलो आहे. आमच्या गावावरून देवळ्यासाठी जाण्यासाठी हा एक डॅम रस्त्यात लागतो रामेश्वर फाट्याजवळ. तर आम्ही या डॅम पाहिला तर सुंदर वाटलं, तर थांबलेलो. तर चला ब्लॉगमध्ये ॲड करू. हा माझा मित्र आहे इकडे रे, आबा हा माझा मित्र आहे, हे आम्हाला सोडण्यासाठी आलेला आहे. तर तुम्हाला डॅम दाखवतो, पुरा डॅम कसा आहे. तर डॅमवर येण्यासाठी मागून ते सर्व दाखवतो तुम्हाला. चला, किशोर सागर डॅम आहे इथं बनलेला आहे, रामेश्वरमध्ये आहे. तर तुम्हाला दाखवतो हा मित्र माझा आधीच जाऊन लागला, त्याला पाण्याची आवश्यक होती. चला, अशक्य असा सुंदर डॅम आमचा आता पाहून झालेला आहे. आता सरळ आम्ही आता जाणार आहे देवळ्याला. तर पुढचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. जय हिंद. तर मित्रांनो, कॉलेजचं काम झालेलं आहे. आता कॉलेजच्या बाहेर निघालो, दीड दोन तास भरपूर आमचा वाया गेला. आता दादा सीधा एसटीमध्ये, एसटीतून नाशिक. आता आम्ही बस स्टँडवर आलेलो आहे. आता बस किती वाजता आहे कळेल. आता माझा मित्र आहे, हा ओझरला जाणार आहे. तर मी सीबीएसवर उतरणार आहे. तर बसची वेट करत आहो. सर्व फुल बस, एक बी रिकामी नाही. आता आम्ही पाहू एकंदरी रिकामी बस राहिली, बसायला जागा राहिली, त्याच्यात निघून जाऊ. तर चला आता भेटू या बसमध्ये. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever try. बस मध्ये शूट करू शकलो नाही, कारण की बस मध्ये लय खडखड होती, खूप हे होत. माझा मित्र आहे इथं, मला सीबीएसला गेला आला. आता याच्या रूमवर जाणार आहे. खूप यार बस मध्ये खूप हाल झाली. फार जीव कसं केव्हा वाटलं, केव्हा येईल नाशिक, केव्हा उतर. आता ऑलमोस्ट अंधार पडलेला आहे, खूप टाईम झालेला आहे. आता सीधा याच्या रूमवर जाणार, फ्रेश ब्रिश होणार, मग नाशिक फिरायला जाणार थोडं 5-10 मिनिटं. तर याच्या ग्राउंडवर जाणार आहे, याचं काहीतरी आहे अकॅडमीचं. तर त्याच्या ग्राउंडवर जाणार आहे, नाही तर फिरायला भेटलं तर फिरायला जाऊ, नाही तर ग्राउंडवर जाऊ. तर भेटू या नंतर. तर आता मी मित्र आलेला आहे तिचं अकॅडमीचं ग्राउंड काय रनिंग करण्यासाठी आलेला आहे. तर मी इथं बसलेलो आहे, तो ग्राउंड मारत आहे, ते पाहत आहे मी. तर ग्राउंड झाल्यानंतर आपण जाऊ नाशिक फिरण्यासाठी. तो ग्राउंड मारतो तोपर्यंत मी बसतो, तो आल्यानंतर जाऊ आपण नाशिक फिरण्यासाठी. चला बा. तर मित्रांनो, भाऊनी ग्राउंड मारलेलं आहे, भाऊला खूप घाम आलेला आहे.
आता तिथलं आटोपतो आम्ही आणि निघतो पुढं, तर पुढं भेटूया, चला. Turns to sun rays and I... आता आंघोळ बिंगोळ झालेली आहे, आता जाते कॉलेज शोधावं लागेल. सपकाल कॉलेज आहे, इथून 22 किलोमीटर आहे असं गुगल मॅपवर पाहिलं. आता पाहतो बस भेटली तर बसने जाईल, नाही तर रिक्षाच करावं लागेल. आंघोळ बिंगोळ केली आता चाल. Turn us to thousands and we'll grow in number, fueled by them to see the horizon. Turn us to thousands and on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays and on. बॅग घेतलेली, ती बॅग खूप तुटून गेली होती एस टीमध्ये. आपलं फाईलचं वजन जास्त होतं म्हणून तिचं काम झालं, 2 वर्षापासून वापरत होतो ती. आता नवीन बॅग घेतलेली आहे, आता बस पाहतो. तर मित्रांनो, इथे उतरवलेलं आहे आम्हाला सपकाल कॉलेज, इकडं 1.5 किलोमीटर इकडं लांब आहे. तर आम्हाला असं माहीत पडलं तिकडं खाण्यासाठी काही नाही, आणि मी माझा मित्र काहीच खाऊन नाही आलो. आता नाश्ता करतो इथं काहीतरी आहे, नाश्ता करतो. इकडं आम्हाला अजून 1.5 किलोमीटर पायपाय जायचं आहे, तर चला भेटूया. आणि पाऊस बी बारीक बारीक चालू आहे खूप, हे बघू शकतात काय सांगू. तर मित्रांनो, इथं एक औषध दुकान होतं, त्याला विचारलं आम्ही सपकाल कॉलेजकडे जाणार काही आहे का, नाही तर तिथं कॅन्टीन आहे का खाण्यासाठी. तर तो म्हटला तिथं कॅन्टीन आहे पण ते चालू आहे का नाही ते नाही माहीत, कारण की कोरोनामुळे बंद होतं ना. तर त्याला विचारलं बस बीस आहे का जाण्यासाठी, तर म्हणे बस असते म्हणे कॉलेजची काहीतरी म्हणे जात असते. तर आम्ही आता इकडे त्यांनी सांगितलं नाश्ता करण्यासाठी, इकडं नाश्ता करतो तिथे जाऊन उभं राहतो. आणि पावसाने तर पाठ लावली यार. हां, इथून ते कॉलेज दिसत आहे, तुम्हाला दाखवू आम्ही नंतर. आता नाश्ता करतो चला. मित्रांनो, इथं हॉटेलमध्ये आलेलो आहे, आता इथं पावडा भेटणार आहे, बाकी तर काही नाही. पाहू मग आता पावडा खाऊन ॲडजस्ट करावं लागेल. चला मग आता काय, आता पावड्यावर जिंदगी जाड. तर पावडा भेटलेला आहे, मित्र खाते किसान नेले तरस केलेलं आहे गाव. ऑनलाईन आहे का? हां, ऑनलाईन व्हिडिओ काढा. व्हिडिओ काढायला का? मला दोन्हीची ऑनलाईन बोलत होता. मला पावडा खावडायला की कुठला शॉट कोणला दाखवतो का? युट्यूबला टाका. बोले काय होती नको. आता नाश्ता करून झालेलं. फास्ट फॉरवर्डमध्ये तो एक कलाकार येईल तुम्हाला बघण्यासाठी. तो त्या तुम्ही विचारत होता आम्हाला कुठले आहे तुम्ही. हा म्हटला कळवणचे आहे. तो रेडी म्हणे कळवणकडे खूप मुली भेटतात ना म्हणे, तर माझ्यासाठी एखादी लग्न करण्यासाठी मुलगी पाहून टाका म्हणे. म्हणे मी 10वी नापास आहे म्हणे, सकाळी थोडी लावतो म्हणे. आणि आम्हाला म्हणत होता आमचं ये पाहून टाक. आता त्याला काय आमच्या खर्चेत बसले आजे मोकळे कुठं याला पाहू. तर त्याला म्हटलं भेटतो नंतर तिकडून आलो का मग भेटतो तुला, ॲड्रेस बिड्रेस घेऊन केलं म्हटलं मग पाहू म्हटलं. तर मग आता चाललेलो आहे, पुरी वाट लागणार आहे काही. आता पुरा वल्ला झालेला आहे, मी पण वल्ला होतं झालेलो आहे.
पाहू चला आता पुढं कसं काय. नोकर रे बाबा असे दिवस नको. चला भेटू. तर 5 वाजलेले आता अशी कॉलेज सुटलेले फुल एन्जॉय केली काय फुल एन्जॉय फुल मारायली. पेपर जा खूप बोर झालेलं तर काहीतरी चहा बी पितो पुढं निघतो. टाईम लायला राहिला तर घरी जाईल नाही तर आज पण मित्राच्या रूमवरच. चला पेपर दिला तर खूप थकलेलो होतो म्हणून शूट काय जमलं नाही कारण की 12 ते 5:30 वाजून दिलं होते आम्हाला तेव्हा सुटलो. तर मग रूमवरच होतो आता म्हटलं मित्र आला तर आता म्हणजे इथं झटका पाणीपुरी खूप फेमस आहे तर झटका पाणीपुरी ट्राय करण्यासाठी चाललेलो आहे अशोक स्तंभकडे वाटतं ते. तर चला आता स्तंभावरून आलो झटका पाणीपुरी ट्राय करण्यासाठी गेलो होतो पण असं माहीत पडलं की ते 4:00 खुलतं तर 4 वाजेपर्यंत मग मला एक काम होतं कास्ट व्हॅलिडिटीसाठी जात पडताळणीचं हे टाकलेलं आहे तिकडे जायचं. तर मित्र खूप दमलेला होता तर तो रूमवर गेलेला आहे. आता मी शालीमारमधनं चाललेलो आहे तिकडं. तर चला मित्रांनो आता मी दारकेवर चाललेलो आहे. दारकेवरून समाज कल्याण ऑफिसला जायचं आहे तर जात आहे. काल कॉलेजवर गेलो होतो सबकाल कॉलेज म्हणून होतं तिथं स्कॉर्पिओ थार एकर मध्ये अशा लावलेलं होतं. स्टॉक होता कंपनीचा वाटतं तर न्यू एकदम कोऱ्या एकदम क्लीन एक एकर दोन एकर असे लावलेलं होतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच ते याच्या आधी आलेला असेल व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही इतके स्टॉक ना काहीतरी प्रमाणात ते स्कॉर्पिओ वगैरे पाहूनच ते शूट करायचा होता अजून पण खूप दमलो होतो थकलो होतो आणि टाईम बी खूप झालेला होता. तर मग आम्ही डायरेक्ट कॉलेजचीच बस होती डायरेक्ट नाशिकला सोडलो मग रूमवर गेलो आणि ते शेके पण थार आणि स्कॉर्पिओ इतक्या ना आमच्या तर मोजायलाच नाही डायरेक्ट कमीत कमी 10,000 वरतीच असेल 100%. तर आता दोरखेला चाललेले तिथून समाज कल्याण ऑफिस तर भेटूया समाज कल्याणमध्ये कसं काय. तर आता आपलं समाज कल्याणचं काम झालेलं आहे काय नाही ते ऑनलाईन अपलोड करण्यासाठी त्यांनी थांबवलेलं होतं ते आता चालू करून दिलं आहे. आता मी ऑनलाईन सायबर कॅफेमध्ये जाऊन अपलोड करत इथं गेलेलो होतो मागे मी दिसतंय ना. तर ठीक आहे आता मग द्वारकाकडे चाललेलो आहे आणि आज 100% झटका पाणीपुरी खाऊनच जाणार त्याच्याशिवाय घरीच जायचं नाही. तर ते 4:00 खुलणार आहे. आता वाजले 3 वाजलेले 1 तास पाय पायच जातो रिक्षा करण्यावेळेला माझा टाईमपास पण होईल आणि झटका पाणीपुरी बी काम होऊन जाईल. तर चला आता रस्ता दाखवतो तुम्हाला स्लो फास्ट फॉरवर्डमध्ये आणि डायरेक्ट मग नंतर झटका पाणीपुरीवरच भेटू. चला तर रिक्षावरून आता मी
सीबीएसला आलेलो आहे. मित्राला फोन केला, त्याचा आराम बिराम वगैरे झालेला आहे. आता म्हणे आलो सीबीएसला आलो. इथून आपण माझा एक पहिले बर्गर ट्राय करू, ते बर्गरचं ते शॉप आहे, आणि नंतर पिझ्झा ट्राय करू, नंतर आपण झटका पाणीपुरी खायला जाऊ. तर आता आपण बर्गर आणि पिझ्झा ट्राय करण्यासाठी जाणार. एक तर बर्गर घेऊ न तर पिझ्झा घेऊ, दोन्हींपैकी एक घेऊ, नाही तर वाटला तर दोन्ही खाऊन घेऊ. पाहू भूक लागली, मित्राला फोन केलेला आहे, मित्र येतच आहे आता. तर आता मित्र आलेला आहे, आता जातोय बर्गर ट्राय करू, पिझ्झा पण ट्राय करू. शॉप इथे समोरच आहे, रस्ता क्रॉस करून जातो. तर फक्त बर्गरच भेटला आपल्याला, पिझ्झा तिथे काही शिल्लक नव्हतं वाटतं. काय झालं, डॉमिनोजने ऑर्डर केला असता, पण डॉमिनोज येईल पण ते खायचं कुठं. आता आम्ही जातो झटका पाणीपुरीचं, किती चारला खुलणार होतं. आता 3:30 वाजलेले, जाता करता टाईमपास फूड पाच देत आम्ही, तर चारला तिथे पोचू आम्ही. पाहतो झटका पाणीपुरी खाऊनच जायचं. तर चला झटका पाणीपुरी खूपच झटका लागला, डोळ्यातून पाणी यायला लागलं. बाबू मी चालते लागू दे झटका, थोडं बरं वाटलं. अजून सुद्धा डोळ्यातून पाणी येत आहे, तिकट लागलं. आता जातो काहीतरी काका हा गुड आहे, बोलता सुद्धा येत नाही. चला आता गुड काहीतरी. तर माझ्या हाल पाहून मित्राने तर डायरेक्ट नाहीच म्हटलेलं आहे पाणीपुरी खायला. अजून सुद्धा तिकट जात नाही आहे. आता
आम्ही कॅडबरी घेतो डेलमेट. काय म्हणे पाणीपुरी नको बाबा बेकार, इतकी तिखट आहेत की पैसे ना अजून सुद्धा तिखट जात नाही आहे. आता आपण डेरमिल घेऊ, डेरमिल कुठं भेट, डेरमिल कॅडबरी घेऊ एक, बेकार तिकट लागत एक कॅडबरी शिवाय जाणार. तो म्हणे झटकाल बसू दे म्हणे तुला बाबा रे, खतरनाक पाणीपुरी एकदम बेस्ट. इथं स्तंभ जवळ आहे, आला तर नक्की भेट द्या. नाशिक मध्ये आल्या ना तर ते चार नंतर सुरू होते ना, 4 वाजता सुरू होते, रात्री खूप वेळ राहते, म्हणजे रात्री 8-1 वाजेपर्यंत राहत असत. 4 वाजेनंतर जो तुम्ही नाशिक मध्ये आला नक्की जा, तिथं खूप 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 छान आहे. ते झटका कमी आहे ते पाहून घेता, म्हणजे विचारून घेता तुम्हाला कोणती खायची, झटका का साधी. तर ते साधे बी खाता येते. तुम्हाला झटका पाहिजे असेल, पाहिजे असेल तर झटका पाणीपुरी खा, आणि जर साधीच खायची असेल तर साधी खा. लेडीज साधी साधीच खाणं बेस्ट आहे, बरं खाऊ शकता तुम्ही झटका पाणीपुरी. खूप बेकार झटका बसतो. आता मी गोड काहीतरी खातो, थोडं रिकामा झालेले आता गोड घेतो खातो मग भेटू. चला तर झटक्यामुळे डायरेक्ट कॅडबरीच घ्यायचे बाळी आधी. आता कॅडबरी खातो काही नाही, आता थोडं तिखट कमी झालेले आहे. आणि आता मी व्हिडिओ पाहिला जस्ट तर आवाज एवढा खास आलेला नाही, कारण आता आमच्याकडे माईक नव्हता, तर काय ॲडजस्ट करून घ्या. लेकिन पाणीपुरी बेस्ट आहे, ते मेन हे नव्हते वाटतं त्यांचे ते होते, तर ठीक आहे. माईक नव्हता आमच्याकडं तर म्हणून आवाज आता पाहू मी. आवाज तुम्हाला नीट रेकॉर्ड झालेला दिसणार नाही, पण बेस्ट पाणीपुरी, पुरा झटकाच मारला डोक्यापर्यंत पायापर्यंत फुल झटका. आता डेअरी मिल्क खातो, पुढं निघतो आता घरीच जायचं डायरेक्ट, नाशिक फिरून झालं खूप. आता तुम्हाला पण झटका पाणीपुरीसाठी मी सकाळीच 12 वाजेपासून नाशिकच घुमत होतो, पण आता ऑलमोस्ट झटका पाणीपुरी खाल्लेली, आता सीधा घरी. चला बसमध्ये भेटू, बाय. तर आता बस स्टँडवरून डोळ्यामध्ये उतरलेलं आहे, माझा मित्र तिकडे बसलेला आहे. आता जाऊ बघतो काय म्हणतो तो, भेटू त्याला. आता तर ब्लॉक एंड करायचाच होता, मित्र आलेला आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला आमच्या देवळ्यामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती एक नंबर पुतळा बसवलेला आहे, ते दाखवतो पहिले आणि मग आपण ब्लॉक एंड करू. आता आपण देवळ्यामध्ये आलेलो आहे, इथे 5 कँडील आहे, इथे लस्सी खूप छान भेटते, तर अजून लस्सी ट्राय करू आपण आज परत. चला आता ब्लॉग एंड करावा लागेल. खूप व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ जर आवडलेलाच असेल, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की आवडलेलाच असेल. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. आणि तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आले असाल, 100% लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी ऑल बेल आयकॉन येईल, तो ऑल ओवर करा, जेणेकरून आमचे आम्ही नवीन व्हिडिओ टाकला, न्यू ब्लॉग टाकला तर सर्वात पहिले आपल्याला नोटिफिकेशन भेटेल. तर चला इथपर्यंतच नाशिक ब्लॉग एंड. खूप त्रास बी झाला झटका पाणीपुरीचा. चला भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी, बाय. Close till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Ooh.
No, I don't wanna waste what's left. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.